समुंदर में मच्छी है समुद्र में मच्छी, समुंदर में मच्छी हरे समुद्र में लाल मच्छी. ही बघ स्टार कलर. त्याची डिझाईन बघ. हो मला काय मध्ये ओम. माझ्या आत्याने केलेलं जिलेबी बघा. लाईक तर करा, सबस्क्राईब पण करा. आणि बेल बटन असेल तर क्लिक करा. घाबरत घाबरत सांगतोय. आत्या, मी आलोय, येऊ का? ये दरवाजा उघडाच आहे. ये एकटाच आलाय. कुठे आला होता? इकडे आलो फिरायला. हा ये बस. हे घे. हे जरूर ये. एका लावलं तू? एका लावलं? एका लावलं तू? काय लावलाय बघ. टिक्का लावलाय. कळतंय ते. दिलने टिक्का लावलाय आज. आज दिलने काय लावलं? टिक्का. हा टिक्का लावला. मी तयारी करत होती ना, ती बघत होती तोंडाकडे. दिलला म्हटलं तू तयार झालीस काय? तर ती तयार होती, फक्त तिला टिक्का लावायचा होता. हा छान दिसते. ते टिक्का लावलाय ना म्हणून. कधी कधी लावते, कधी कधी लावून नाही घेत. आज काय करतेस? आज मी बटाटी सोलते. तू सांग मी आज काय करते. आता मला कसं करणार? पाहिजे काहीतरी करत असतील. काहीतरी नाही करत आहे. आज मी काय बनवते माहितीये का? आज जिलेबी बनवते. अरे बापरे, मस्त. दिल येते तू? हे दिल असं दिल डॉन. नमस्ते. आज मी उपासाठी स्पेशल, नवरात्री स्पेशल आज जिलेबी बनवते. तुम्हाला दाखवते कशी बनवते ती. आता ही पहिली आहे ना, 2 बटाटे घेतले शिजवून, त्याची साल काढली आहे. आता त्याची 4 फोडं करते. आता पहिलं मी काय करते, हे पाव कप आहे ना साबू तांदूळ घेतले. पाव कप कच्चे आहेत नाही. हा कच्चे आहे, सुके. हम्म. ते आपल्याला वाटून घ्यायचे. हे साबू तांदूळ आहेत ना, वाटायला खूप त्रास आहे. टेन्शन वेळ लागतो लवकर का? नाही वाटत. हम्म. याचं आपल्याला पीठ बनवायचं आहे. साबू तांदूळ वाटत नाही, वाटतील ना तेवढ्याचे चाळून घ्यायचे. असं चाळणीने चाळून पीठ घ्यायचं. मग परत लावून बघायचे जरा. आज सिद्धूचे क्लासेस चालू आहे इकडे, कुकिंग क्लासेस. आज किती दिवसांनी आलाय. दिल कशाला आवाज येते? हे बघा आमचे दिल बघा, आणि आमच्या दिलचं दिल बघा. आमच्या दिलचं दिल. आज वास्तवची संजय दत्त. काय दिल? आता आपलं साबुदाण्याचं पीठ करून घेतलंय. हे बघ. हा आता जरा मी मिक्सर आहे ना चालू, तोपर्यंत मी बटाटे बारीक करून घेते. पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आपल्याला पाणी टाकते. पेस्ट करायची त्याची. असा कधी बटाटा वाटताना बघितला होता तू? नाही. बापरे, बटाट्याची पेस्ट मी पण पहिल्यांदाच बघितली. ते आम्ही कधी फिरायला जातो ना, तर तेव्हा आम्हाला तुझे सबस्क्रायबर्स म्हणजे असे भेटतात लोक आणि आम्हाला विचारतात की ते शुभांगी गीत तुमचे कोण लागतात. मग आम्ही बोलतो आमचे माझी आत्या लागते ती. तर ते बोलतात की हा तुमच्या आत्या लागते ती, असे बोलतात. म्हणजे आमच्या ओळखीचे माणसं वगैरे. मला खूप चांगलं वाटतं की माझी आत्या पुढे जाते. अरे वा. हे बघ त्याच्यामध्ये काय घेते बघ. आज जरा बडबड पण ऐकायला भेटेल आणि आपली मस्त गोड रेसिपी पण. हे काय टाकते आता? हे वरीचा पीठ आहे. 1 हा, कप. 1 कप. वरी, सॅमो, ते समाजचे चावल म्हणतात ना ते हिंदीमध्ये. बगर. बगरीचं पीठ आणि हे वरीच्या तांदळाचं पीठ. एकदम छोटे छोटे तांदूळ. हा. आता याच्यामध्ये मी 2 चमचे दही टाकते. हे 2 चमचे दही घेतलाय. ते अजून एक आहे, दादा पण जायचं ना जेव्हा बँकेत, तर त्याला विचारायचे लोक की शुभांगी खीरचं तुम्ही कोण लागता. दादा बोललेला आहे आत्ते लागते म्हणून माझी. ते पण बोललेले वा आत्ते लागते तुमची. असे विचारतात आम्हाला बाहेर. आमचे बाजूवाले तर आम्हाला सोडतच नाही आम्हाला घेऊन चालू त्यांच्याकडे, आम्हाला भेटायचंय म्हणून. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. ते असे म्हणजे विचारतात आम्हाला. बाजूवाले तर बोलतात की नाही त्याला तिकडच्या आमची घेऊन चला, तिकडे आम्हाला घेऊन चला. आम्ही त्याला बोलतो की नाही ते लांब राहतात ना, मला आता कसं घेऊन जाणार त्यांच्याकडे. मग काम कर, आज परत घरी जाशील ही रेसिपी बाजूवाल्याला दे जरा खायला. देवीच लागली. ते विचारत ना आम्हाला. इथे कोणाला वाटायची गरज नाही. तू हा, तिकडेच ही घेऊन आज फुल रेसिपी तुमच्या इकडे.
आता हे बघ, आता पाणी टाकून आहे ना हे मिक्स केलंय. आता हे आपल्याला आहे ना जरा 10 मिनिटं ठेवायचं आहे. हा काय झाकून ठेवते 10 मिनिटं. मिलते हैं 10 मिनट के ब्रेक के बाद. तोपर्यंत आपण जरा सिद्धूची चौकशी करते. आल्यापासून बोलले पण नाही, तोच बोलतोय. हे बघ आपली दिल काय करते. दिल एकटे असली की काही नाही काय राखीत राहते. दिलू कोण आलाय? कोण आलाय? मम्मी बरी आहेत ना? हा बरेच आहे. पप्पा हा. ते का ना आले? पप्पा बाहेर झालेत ना थोड्या वेळा म्हणून ते नाही आले. ते जेव्हा बाबाची जत्रा होती ना तेव्हा म्हणजे मी जत्रेत मला गर्दी होती ना, खूपच गर्दी होती. तेव्हा मला म्हणजे जातच येत नव्हतं कुठून. आणि तिकडनं समोरून असे येत होते माणसं, इकडनं येत होते माणसं. मी काय करतो, मी गेला की असं चाललो तिकडे. आता साईड झाली तिकडनं, तिकडे साईड झालं. आणि ते बोलले मला की अरे बापरे, विचारून बोलायला लागले. म्हणजे तू लंगड्याची ऍक्टिंग केली? हा बापरे. काय करणार, गर्दी एवढी गर्दी होती, काय करू मी? मग तुला साईड दिली? हा दिली साईड. आणि पुढे गेल्यावर सरळ राहिला. गेल्यावर हा मग पुढे गेल्यावर सरळ झालं. मग पाठची लोक बघायला लागली. मग काय बोलले? ते बोलले अरे बापरे असं कसं झालंय. मस्त कमाल झाली. आता आपल्या पिठाला आहे ना अजून 2 मिनिटं बाकी आहे. 10 मिनिटं ठेवलेलं आहे ना, तोपर्यंत इथे मी पाक शिजायला ठेवते. त्याला अर्धा कप साखर घेतली आहे. त्याला अर्धा कप पाणी घ्यायचं. सेम सेम घ्यायचा आणि त्याला पाक बनवायचा आहे. साखर विरगळेपर्यंत पाक ना फक्त. हा, साखर विरघळेपर्यंत पाक. आता नवीन पॅन आहे ना त्या दिवशी व्हिडिओ मध्ये दाखवलेला. हा ही नवीन कढई आहे. हा, ही कढई, पॅन आणि काय तवा, 3 भांडी घेतलेली. ना ते म्हणजे एकदा काय आलेलं की आम्ही म्हणजे असंच म्हणजे मी बाहेर गेलेलो कॅटरसला. हा, तर मग तिथं मी एका म्हणजे असंच महाराजाला एकदा विचारलेलं की आपका जिलेबी बहुत कुरकुरीत हो गेला है. हा. तो मला बोललेला कि ऐसा ये जो आटा रहता ना जलेबी का वो 4-5 दिन तक रखेगा ना तो मतलब अच्छा रहता हो. तो बोला कि उससे कीड़ा वीड़ा नहीं गिरेगा. बोला नहीं वो गिरेगा तो वो बहुत कुरकुरीत होता है. बोल लो क्या बोलते हो अंकल, कीड़ा वीड़ा गिरेगा वैसे लोग को खाने के लिए कैसा मिलेगा उसे. बोला नहीं अच्छा रहता है. बोला नहीं ना अंकल रहने दो, जिलेबी रहने दो बाजू में, वो दूसरा कुछ तो दो. म्हणजे तू जिलेबी नाही घेतली? नाही घेतली. 4-5 दिन तक रखेगा तो ये क्या करेगा तू. त्यांना म्हणजे किडे असले की चांगले का. हा ते म्हणजे त्याने बोलला की किडा असला की चांगली कुरकुरीत होते. हा. हे ऐकून कोण घेईल का? बोलो बाहेर कोणाकडे जिलेबीच नाही खाणार. बोललो ते बोला असेच ठेवायचे 4-5 दिवस. आता इथे बघा आपलं पीठ कसं पाणी सगळं शोषून घेतलंय त्याने पिठाने, कारण कच्चं पीठ होतं ना ते सगळं. आता याच्यामध्ये हे आपला आळू वाटलेला आहे ना बटाटा, ते टाकायचं. 2 बटाट्याची पेस्ट. किरीम चांगली वाटते. मी आज हिरवा कलर टाकणार आहे बघ. हिरवा घेतलाय. जिलेबी कशी होणार? वेगळी होणार. हिरवी होणार. आता याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकते, अर्धा चमचा कमी. हा. तू घरी गेल्यावर बनवशील? हा बनवेन ना. हा, बघून बनवायचं. कुकिंग क्लास आहे म्हणून बनवावंच लागणार. आता आपल्याला दुधाची पिशवी घेते. एक पिशवी घेते दुधाची आणि याचा आपल्याला कोन बनवायचा. हे बॅटर आहे ना असं घट्ट करायचं. कोण लोक कपड्याचा घेतात. कपडा पण घेतात, दुकानामध्ये कपडा घेतात ना, हा, हॉटेलमध्ये कपडा वगैरे. घेतात हॉटेलमध्ये. आपला कसं छोटा आहे ना. पण आपल्या घरातली एक छान गोष्ट म्हणजे माहिती का, फ्रेश. हा फ्रेश असं झालं. 4 दिवसाचं नाही. किडे लागलेला नाही. आता इथे आहे ना जरासा त्याला कापायचा कोनला. डिझाईन वाली येते आहे. डिझाईन न काढता डिझाईन येते आहे. पडताना ना पडताना आपोआप डिझाईन येते आहे. स्टार डिझाईन आहे ना. आता ही जिलेबी आपली झाली आहे बघा, काढते. शेप कसा कसा आलाय, कसा आणायची. हे आपल्या पाकात गेलेले आहेत जिलेबी. ते काढेपर्यंत हे इथे पाकात ठेवायचे. हे आता काढते बघ. पाकात चांगले पाक बनलाय ना आपला. असे कडक झाले ना मग उलटे फिरवायचे. आता इथे बघा आपल्या एवढ्या सर्व जिलेबी रेडी आहेत. आणि इकडे एक प्रश्न मम्मी, जर आपण पाकात नाही टाकलं तर आपण ही अशी जिलेबी आपण चाय बरोबर पण खाऊ शकतो ना. चाय सोबत
उपवासाची आहे ना, म्हणून त्याबरोबर खाऊ शकतो आपण. अशी फ्राय करायची आणि काढायची. समजा गोड कोणाला खायला नको हा, असेल तर गोड नको असेल तर पाकात नाही टाकायचं असेल तर असं पण आपण कुरकुरीत खाऊ शकतो. डायरेक्ट तुला ठेवते ना शेवटचे दाखवायला. अशी आपली जिलेबी झालेली आहे उपवासाची. न आकार देता पण एक चांगला चांगला आकार आकार आहे. नाही दिला तरी पण प्रत्येक जिलेबीला वेगळा आकार आहे. स्टार सिद्धू घेऊन चालला. हा, सिद्धू घेऊन चालला. आपली जिलेबी रेसिपी एकदम रेडी आहे. आता सिद्धू आणि मम्मी टेस्ट करून सांगा कशी झाली आहे. कुरकुरीत आहे खूप. आणि ते खूप छान झाले. खूप मस्त आतमध्ये आहे. पर्यंत पाक गेलाय. गोड व्यवस्थित आहे. हो हो. गोड पण व्यवस्था एकदम टेस्टी पण आहे. जिलेबीपेक्षा ना ती वेगळीच वाटते कारण उपवासाची आहे ना. सिद्धू अशी उपवासाला दिली तर माणसं आवडीने खातील. आरामात खातील आवडेल. आवडीने खातील. आरामात बसून खावा. हा. पण टेस्ट त्याची वेगळीच वाटते ना. स्वाद आहे ना, स्वाद तो वेगळाच वाटतो. हम्म. स्वाद म्हणजे असं वाटतं चॉकलेट खाते.